आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. दिवाळी अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. यानिमित्त सर्वच बाजारपेठा सजल्या आहेत. आमचे कणकवली करस्पॉन्डन्स उमेश बुचडे यांनी कणकवली बाजारपेठेत जात घेतलेला आढावा. कोकणामध्ये दिवाळी सण हा खूप महत्त्वाचा असतो. दिवाळीनिमित्त प्रत्येकजण आपल्या घर सजवत असतात, ऑफिस सजवत असतात, दुकानं सजवत असतात आणि या सणानिमित्त प्रत्येक घरामध्ये आनंद आणि उत्साह असतो. प्रत्येकजण आपल्या दारामध्ये रांगोळी काढत असतात, कंदील लावत असतात, लायटिंग देखील करत असतात आणि अशा या आनंद आणि उत्साहाच्या सणामध्ये प्रत्येकजण सामील होतो. कणकवली बाजाराची परिस्थिती पाहणार आहोत आणि कशा पद्धतीने ही दुकानं सजलेली आहेत आणि ग्राहकांचे काय म्हणणे आहे ते देखील पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया दिवाळीची खरेदी. रमेश चिंदरकर, ब्रह्मनगरी फोंडाघाट. इथे आम्ही 2 वर्षापासून हा एक प्रयत्न चालू केला आहे मातीची भांडी बनवण्याची. म्हणजे परंपरागत आमचा कुंभार बांधव हा बनवतच होता, पण आम्ही आमच्या संघटनेतर्फे म्हणजे जे आमची कुंभार संघटना जिल्ह्यात आहे त्या आणि काही अशी आम्हाला माणसं मिळत गेली त्यानुसार आधुनिक पद्धतीने आम्ही ही जेवणाची जी भांडी आहेत तीसुद्धा बनवतो. पण आता दिवाळीच्या निमित्ताने मातीचे कंदील ते सुद्धा अगोदरच आम्ही तयारी केलेली होती 1 महिना अगोदर आणि मग त्यामध्ये छोटी LED लाईट लावून त्यानंतर मग बाजारामध्ये आता एक वेगळा आकर्षण म्हणजे आमच्याकडे एक मॅजिक लॅम्प म्हणून एक आहे. तो रेअरच असतो म्हणजे अपवाद कुठे असेल तर ते इकडून खालून तेल ओतलं जातं त्याला इकडून खालून साधारण 20 ml वगैरे आणि त्यानंतर इथून वाच सरकवायची आहे त्याला. आणि हा एक म्हणजे प्रकार वेगळा आहे त्या साधारण हा 20 ml तेल टाकायचं आणि जरी तेल ओव्हरफ्लो झालं तर खालून येणार नाही ते इथूनच बाहेर पडणार. जास्त झालं तर इथूनच ओतायचं आणि इथून घट्ट पिळाची वात करून ती सरकवायची आहे आणि तो साधारण 1 ते 1.5 तास जसं निरंजन असतं ना त्या प्रकारचं पण एक इनोव्हेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये. मॅजिक लॅम्प म्हणतात त्यांना. काय प्राईज आहे ह्याची? 80 रुपये. म्हणजे एकदम म्हणजे तशी रिझनेबलच आहे. काही वस्तू आम्ही बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये, काही वस्तू आम्ही बाहेरून आणलेल्या आहेत त्या म्हणजे बिहार, कलकत्ता या ठिकाणी त्या मिळाल्या जातात. पण जेवणाची जी भांडी आहे सगळी म्हणजे जे मोठमोठे आहेत ते आम्ही स्वतःच आमच्या ब्रह्मनगरीच्या फॅक्टरीमध्ये बनवतो. तिथे आमचं दुकानसुद्धा आहे आणि त्यात विशेष असं सांगण्यासारखं म्हणजे पाण्याची बाटली आणि ग्राहकांना आता हे नवीन प्रकारचे माठ आलेले आहेत ते इतरांच्या बांधवांपेक्षा ते त्यांनाही स्वस्त पडतात. स्वस्त पडल्यानंतर ग्राहक हा घेतच असतो त्यामुळे त्यांनाही आणि आम्हालाही त्यामधून समाधानकारक हा जो दिवाळी बाजार उपलब्ध करून दिलेला आहे आम्ही समाधानकारक आहोत आणि ग्राहकसुद्धा समाधानकारक आहे. धन्यवाद. आहे दिवाळीनिमित्त बरीचशी व्हरायटी आलेली आहे. फटाक्यांमध्ये भरपूर प्रकार आहेत. कंदीलमध्ये व्हरायटी भरपूर आलेत. हे बघा युनिक म्हणजे हे स्वामी समर्थांचं हे ते आलेलं आहे. 2 प्रकार आहेत. हे बघा हे ज्यूटमध्ये वगैरे आलं आहे. फुलपाखराचा नवीन आयटम आलेला आहे. हे पाण्यातले हे बघा हे पाण्यावरचे पणते आलेली आहे. हे कॅन्डल आलेले आहेत. मातीचे पणते, चिनी मातीचे पणते, रांगोळी आहेत. सगळ्या प्रकारचं आहे पूर्ण काही. मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे सध्याची? ग्राहक देखील सध्या यायला सुरू झालेले आहे काय? आहे मार्केट बऱ्यापैकी आहे. दिवाळीला शेवटी सण आहे ते होणारच.
चंद्रकांत मालणकर, कांबळे गल्ली, आणि आमचं बचत गट आहे, कालिका बचत गट. आणि रांगोळी आम्ही सण भरायला सगळं हे मिळतं, ते आम्ही ती उपलब्ध केलेली आहे, गिऱ्हाईकांनी ते घ्यायची. हो, दिवाळी हा सण आपल्या इकडे खूप आनंदाने साजरा केला जातो. दिवाळीमध्ये आपण भाऊबीज वगैरे खूप मोठ्या आनंदाने साजरी करतो. आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात, फराळाची वगैरे मेजवानी आपण जोरदार करत असतो. त्याच्याबरोबर दिवाळीसाठी आपण खरेदीसुद्धा चांगल्या प्रकारे करत असतो. चांगल्या व्हरायटी तिथे उपलब्ध आहेत. आम्ही अगदी म्हणजे मनाचं समाधान होईल अशा पद्धतीने खरेदी केलेली आहे. मग तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. स्टॉल लावण्यात आला आहे, तर दिवाळीसाठी महिलांनी या स्टॉलकडे एक ओढ दाखवावी, यावं खरेदीसाठी अशी माझी विनंती आहे. तसंच अनेक प्रकारचे इथे कंदील, फळं वगैरे ठेवलेली आहे, फराळ वगैरे ठेवलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ज्वेलरी सेट आहे, नथ आहे, बाकी सगळं कॉस्मेटिकचं सामान आहे. कृपया भेट द्या. हे कंदील मी स्वतः घरामध्ये हाती बनवले आहेत. अगदी लहानपणापासून मी शाळेमध्ये जे शिकलो, शाळेत आम्हाला आर्टमध्ये शिकवत होते की तर ते कंदील बनवायचे, ते मी शिकलो. ते म्हटलं काहीतरी आपण यापुढे बिझनेस करायला पाहिजे की यातून, म्हणून मी थोडे कंदील पहिले थोडे केले, मार्केटला चालतात की नाही बघण्यासाठी. तर हे गेल्या वर्षी माझे सर्व कंदील संपले होते. यावर्षी 10 कंदील मी बनवले आहेत. अजून 2-3 दिवस आहेत माझ्याजवळ. ग्राहकांना मी सांगतो आहे की स्वस्त कंदील बाजारमध्ये माझ्याकडे आहेत, त्यामुळे 2-3 दिवसात हे कंदील संपतील असं मला. 60 रुपये कंदील आहेत, 60 रुपये कंदील, सर्वात स्वस्त कंदील मार्केटमध्ये माझ्याजवळ आहे. 60 रुपयामध्ये. हो. आणि अन्य साहित्य काय आहे? अजून माझ्याकडे उठणं आहे, मेणबत्ती आहे, जे दिवाळीसाठी आपल्याला लागतं ते सर्व साहित्य आहे. नाही, खूप छान वाटतंय. बाजार एकदम छान, असे लाईट वगैरे छान लावलेत, कंदील छान आहेत, बघून खूप छान वाटते. आम्ही हे कंदील खरेदी करायला आलो आहे. पणत्या घेतल्या, उठणं घेतलं, साबण घेतलं आहे, खूप छान वाटते सगळं खरेदी करताना. माझं नाव अपर्णा अशोक कांबळे, मी जानवलीत राहते. लहानपणापासून मला बांबूची आवड आहे, वस्तू बनवण्याची, आणि मी ते बनवते दरवर्षी. यंदाच्या दिवाळी बाजारामध्ये आपण ही वस्तू सगळ्या विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. काय सांगा, काय काय वस्तू आहेत? होडी आहेत, कंदील आहेत, मोठी कंदील आहेत, लहान छोटी कंदील आहेत, पर्स आहेत, माठ आहे, अजून हांड्याखाली ठेवण्याची भांडी आहेत, रवळी आहे, टोपली आहे. जुनी परंपरा कुठेतरी एक लुप्त पावते किंवा आपल्याला बघायला मिळत नाही, ती परंपरा तुम्ही जपताना एकत्र दिसतं, त्याबद्दल काय सांगा? मला आवड आहे त्या, आणि जपण्याची इच्छा पण आहे. आजचा जो एक कंदील आहे बनवलेला किती वेळ लागतो, आणि एवढं आकर्षण आपण कसं काय बनवू शकता, काय सांगा? खूप वेळ लागतो त्याला. बांबूपासून बनवते, बांबू काढूक वेळ लागता, साफ करूक वेळ लागता, पॉलिश करूचा, आणि त्याच्यानंतर वस्तू बनवत्या. तरी एक कंदील छोटा असेल किंवा मोठा असेल किंवा अन्य साहित्य, कानातले देखील तुम्ही चांगले बांबूचे बनवले आहेत. होय, एकंदरीत किती वेळ लागतो याला? वेळ खूप लागता. एवढं साहित्य बनवण्यासाठी कधीपासून तयारी केली होती? एक वर्षभरात केलेले आहेत एवढे वस्तू. 1 वर्षभर आधी तयारी केली होती? हो, वर्षभर चालू आहे माझं. वर्षभर चालू असतं. होय. हे होत्या कांबळी यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की बांबूपासून यांची आपल्याला बांबूच्या वस्तू बनवण्याची आवड आहे, आणि त्या बांबूच्या वस्तू आपण बनवलेल्या आहेत. आणि आपण पाहतो की त्यांनी ही जी छोटीशी जी होडी आहे ती त्यांनी बनवलेली आहे, आणि एक आकर्षक अशी ती दिसत आहे. आणि अशाच पद्धतीने इतरही साहित्य त्यांनी हे बनवलेलं आहे, म्हणजे छोटे छोटे कानातले आहेत, हे देखील त्यांनी बांबूचेच बनवलेले आहेत, हे आपण पाहतो आहोत. आणि एवढे आकर्षक दिसतात की कोणालाही एका आवडतील आणि लगेच ते खरेदी करतात, अशा पद्धतीत. की एक छोटंसं गिफ्ट देखील आहे जे फुलांचं आहे, परत छोटे कंदील देखील आहेत त्यांनी बनवलेले. इथे आपण जे पाहतो की आपण हे मार्केटमध्ये जे प्लास्टिकचे कंदील वगैरे खरेदी करतो, पण आपल्याला हे त्यांनी आकर्षक असे कंदील बनवलेले आहेत. काय सांगाल एकंदरीत? आणि ही कला पुढच्या पिढीने पण जोपली पाहिजे असं माझी इच्छा आहे. ही कला पुढे पण चालू ठेवली पाहिजे लोकांनी. ही कला
पुढच्या पण पिढीने जोपासली पाहिजे. आपण पाहतो आहोत की ह्या ज्या वस्तू आहेत त्या पाहतो आहोत. छोट्याशा बांगड्या देखील त्यांनी ह्या छान बनवल्या आहेत. या बांबूच्या सहाय्याने खूप आकर्षक दिसत आहेत. आपण बघतो म्हणजे ही चांगली कला आहे. छोटे कंदील आहेत, म्हणजे मोठे कंदील आहेत, माशाच्या आकाराचे कंदील आहेत. हे सर्व त्यांनी एक असं आकर्षण बनवलं आहे आणि खूप आत्ता सध्याच्या दिवाळीच्या निमित्ताने कणकवली बाजारामध्ये आपण पाहतो की सर्वजण जे रांगोळी असतील, पंती असतील आणि कंदील असतील हे खरेदी करतात. पण इथे विशेषतः बांबूच्या आकाराचे कंदील हे बनवलेले आहेत आणि ते सगळ्यांचं आकर्षण ठरत आहेत एवढं मात्र निश्चित. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.